कॉमन न्यूज सदैव सर्वांच्या सोबत। कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राइब करा आणि रहा आमच्या सोबत। पुलवामा येथील आत्मघातिकी हल्ल्याचा मुस्लिम समाजाच्या वतीने निषेध करण्यात आलाय। पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत आतंकवादीचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आलाय। CRPF शहीद जवानांना अहमदनगर येथे श्रद्धांजली देण्यात आली। जम्मू काश्मीरच्या पुलवामा जिल्ह्यात झालेल्या आत्मघाती हल्ल्याच्या निषेधार्थ शहरातील मुस्लिम समाज व टिपू सुलतान युवा मंचच्या वतीने आशा टॉकीज तख्ती दरवाजा येथे आतंकवादीच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले। तर पाकिस्तान मुर्दाबाद भारत माता की जय इन्कलाब जिंदाबादच्या जोरदार घोषणा देण्यात आल्या। तसेच हल्ल्यात शहीद झालेल्या CRPFच्या जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली। यावेळी सय्यद शाह फैसल, गुलाब दस्तगीर, शेख नदीम, शेख मुस्ताक, अंजर खान, नजीन सरदार, शेख मोहसिन, अजीन राजे, राजा सौदागर, शेख अकील, शेख मुबीन, सय्यद अकीब आदि उपस्थित होते। कश्मीर में जो घटना हुई है वो घटना का निषेध पूरे भारत के लोग, भारतीय मुसलमान और भारत का हर एक नागरिक इसका निषेध करता है। और ये प्रोग्राम अहमदनगर शहर में तख्ती दरवाजा कमेटी के जानिब से, टीपू सुल्तान यंग पार्टी, टीपू सुल्तान सेना की जानिब से और अहमदनगर शहर के जो मुस्लिम कार्यकर्ता है, अरे खान साहब, नईम शेख, अंसार भाई वगैरह, इन तमाम ने जो निषेध किए हैं, ये निषेध का हम और भी करते हैं। और भारत माता की जय कहते हुए, भारत माता की जय कहते हुए इतना आज का निषेध का कार्यक्रम पूरा करते हैं। आज या ठिकाणी टिपू सुलतान युवा सेना, अहमदनगर सोशल क्लब आणि या तख्ती दरवाजा परिसरातील नागरिकांच्या वतीने जी कालची निंदनीय घटना काश्मीर या ठिकाणी घडली, त्या घटनेचा निषेध म्हणून एक प्रतिकात्मक पुतळा या ठिकाणी जाळण्यात आला। नक्कीच कालची जी घटना घडली ती अतिशय निंदनीय क्रूर घटना त्या ठिकाणी घडलेली आहे। या आतंकवाद्यांना कुठलाही जात धर्म नसतो, कुठली जात धर्म त्या ठिकाणी नसतो, याचं एक उदाहरण म्हणजे त्या घटनेमध्ये जे 42 शहीद जवान झालेले आहेत त्यामध्ये मुस्लिम समाजाचाही त्या ठिकाणी एक सैनिक त्या ठिकाणी मयत झालेला आहे, शहीद झालेला आहे। आणि असं असताना कोणीतरी एका धर्माचं नाव घ्यायचं तर असं कुठलंही काही नाही आहे। हे जे आतंकवादी असतात त्यांना कुठलीही जात धर्म नसतो। या घटनेचा या ठिकाणच्या परिसरातील जे मुस्लिम बांधव आहेत त्यांनी या आत्ताच्या या पुतळा दहन कार्यक्रमात त्या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे आणि या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात, अतिशय तीव्र शब्दात त्या ठिकाणी विरोध नोंदवतो, निषेध नोंदवतो आणि प्रशासनांना, डिपार्टमेंटला त्या ठिकाणी विनंती करतो, अशा ज्या घटना आहेत याला कुठेतरी पायबंद कुठेतरी बसला पाहिजे। यासाठी या संघटनेच्या माध्यमातून टिपू सुलतान युवा सेना असेल, तख्ती दरवाजा यंग पार्टी असेल, या सर्व परिसरातील नागरिकांच्या वतीने आम्ही या ठिकाणी विनंती करतो। अभिषेक, कॉमन न्यूज मराठी, अहमदनगर।